त्यामध्ये आपण बघितलं की सागरी प्रवाहांची निर्मिती कशा प्रकारे होते। त्यामध्ये शीत सागरी प्रवाह असतील, उष्ण सागरी प्रवाह असतील, नंतर या सागरी प्रवाहांचे मानवी जीवनावर जे विविध परिणाम होतात त्याची माहिती आपण मागच्या तासाला पाहिली। बघा या तासाला आपण बघणार आहोत भूमी उपयोजन कशा प्रकारे केले जाते। बघा भूमी उपयोजन जे आहे त्याची सुरुवात आपल्या घरापासून होते। बघा आपल्या घराची जी मांडणी आहे त्या घराची मांडणी करत असताना प्रत्येक वस्तूची जागा ही निश्चित असते। अगदी बघा आपली आई आपलं घर त्या घराची मांडणी करत असताना प्रत्येक वस्तूची जागा तिने निश्चित केलेली असते आणि म्हणून त्यामुळे घर आधी व्यवस्थित दिसते। त्याच प्रकारे भूमी उपयोजन करत असताना वेगवेगळे जे घटक आहेत ते वेगवेगळे घटक नंतर भूमीचा वापर त्या ठिकाणी केला जातो। वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचा वापर त्या ठिकाणी केला जातो। आपण जर आधी वेगवेगळे भौगोलिक घटक बघितले, नदी असेल, सरोवर असेल, तलाव असेल, या भौगोलिक घटकांचा वापर आणि मानवी आंतरक्रिया यातून भूमी उपयोजन घडून येतं। बघा जशी मानवाच्या गरजांमध्ये वाढ होत जाते तशा प्रकारचे भूमी उपयोजन जे आहे त्याचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी वाढत जातो। मग अगदी खनिजयुक्त जमीन असेल, खाणकाम असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाणकाम झाल्यामुळे त्या ठिकाणची लोकसंख्या वाढते आणि लोकसंख्या वाढल्यामुळे साहजिकच काय होतं त्या ठिकाणचे जे भूमी उपयोजन आहे ते भूमी उपयोजन जास्त प्रमाणात वाढतं। अगदी सुपीक जमीन असेल, सपाट जमीन असेल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती केली जाते। म्हणजेच अशा प्रकारे मैदानी जमीन, सपाट जमीन, खनिजयुक्त जमीन यासारखे जे नैसर्गिक घटक आहेत त्या नैसर्गिक घटकामुळे त्या ठिकाणचे जे भूमी उपयोजन आहे ते भूमी उपयोजन मानवामार्फत वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं। आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, या भूमी उपयोजनाचे अनेक प्रकार आहेत। त्या प्रकारांची माहिती आपण घेणार आहोत। त्यामध्ये पहिला प्रकार आहे ग्रामीण भूमी उपयोजन। म्हणजेच ग्रामीण भागामध्ये जमिनीचा वापर कशा प्रकारे केला जातो, ग्रामीण भागामध्ये कोणत्या ठिकाणी लोकवस्ती आढळते याची माहिती आपण या घटकात बघणार आहोत। बघा ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितला तर शेती हा प्रमुख व्यवसाय आहे आणि नंतर शेतीपूर्वक जे व्यवसाय आहेत ते व्यवसाय ग्रामीण भागामध्ये आढळतात आणि या शेती आणि शेतीपूरक व्यवसायांचा परिणाम त्या ठिकाणच्या भूमी उपयोजनावर झालेला आपल्याला दिसून येतो। बघा या ग्रामीण वस्तीमध्ये त्या ठिकाणी आढळणारे खाणकाम असेल, नंतर त्या ठिकाणची असतील नदी असेल, वनक्षेत्र असेल, या ठिकाणी लोकवस्ती जास्त आढळते। म्हणजेच आपण ग्रामीण भागाचा विचार जर केला तर ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे त्या ठिकाणी लोकवस्ती जास्त आढळते। खाणकाम असेल म्हणजेच खनिजयुक्त जमीन असेल तर त्या ठिकाणी सुद्धा लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये जास्त आढळते। बघा अगदी किनाऱ्याला जर बघितलं तर त्या ठिकाणी कोळी लोकांची लोकवस्ती आढळते। म्हणजेच अशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये काय केलं जातं, जमिनीची उपलब्धता आणि त्यानुसार लोकवस्ती त्या ठिकाणी आढळते। अगदी ग्रामीण भागामध्ये निवासी जे क्षेत्र आहे त्या निवासी क्षेत्र मोठ्या प्रमाणात असतं आणि लोकसंख्या कशी असते, कमी प्रमाणात आढळते आणि म्हणून त्या ठिकाणी जमिनीचं किंवा भूमी उपयोजन जे आहे ते भूमी उपयोजन पहिला जो प्रकार आहे त्यामध्ये शेत जमीन। बघा प्रत्यक्ष शेतीखाली असलेले क्षेत्र आणि एक क्षेत्र शक्यतो वैयक्तिक मालकीचे असते। म्हणजे आपण खेड्याचं निरीक्षण जर केलं तर शेत जमीन जी आढळते ती शेत जमीन ही साधारणपणे वैयक्तिक मालकीची आढळते। मालकीची जमीन जी आहे ती मालकी हक्क, शेतीचे प्रकार यानुसार आणखी काही वर्गीकरण केलं जातं। नंतर बघा पुढचा घटक आहे पडीक जमीन। बघा आपण जर ग्रामीण भागातील भूमी उपयोजनाचं निरीक्षण जर केलं तर काही जमिनी प्रत्यक्ष लागवडीखाली असते तर काही जमीन कशी असते, पडीक असते। म्हणजे त्या जमिनीमध्ये कोणतंही पीक घेतलं जात नाही, जिचा वापर शेतीसाठी थांबवला आहे अशा जमिनीला पडीक जमीन असं म्हणतात। आणि या जमिनीचा कस वाढवण्यासाठी 1 ते 2 हंगाम शेत जमिनीचा काही भाग शेतकरी वापरत असतात, त्याला चालू पड असं म्हणतात। म्हणजेच पडीक जमीन जी आहे त्या पडीक जमिनीचा वापर किंवा पडीक जमिनीची पोषकता वाढवण्यासाठी
काय केलं जातं, त्या ठिकाणी पीक बंद केलं जातं आणि काही वर्षानंतर त्या पडीक जमिनीमध्ये पोषक घटकांची वाढ झाल्यानंतर त्या ठिकाणी विविध पिकं घेतली जातात. नंतर ग्रामीण भागाचा विचार जर केला तर पुढचा घटक येतो वन जमीन. बघा, सीमांकित केलेले वनक्षेत्र ग्रामीण भूमी उपयोजनाचा एक प्रकार आहे. म्हणजे आपण ग्रामीण भूमी उपयोजन जर बघितलं तर त्या ठिकाणी काही जे क्षेत्र आहे ते क्षेत्र कसं असतं, त्या ठिकाणी सीमांकित केलेलं वनक्षेत्र असतं. यामध्ये वनक्षेत्रातून लाकूड, डिंक, गवत यासारखे वनोत्पादनं मिळतात आणि सदर वनक्षेत्रामध्ये प्रामुख्याने मोठमोठी झाडे आढळतात. त्यामध्ये झुडपी वनस्पती असतील, गवत असतील इत्यादी वनस्पती या वनक्षेत्रामध्ये आढळतात. म्हणजेच आपण एकंदरीत ग्रामीण भागातील भूमी उपयोजन जर बघितलं तर त्यामध्ये प्रत्यक्ष जमिनीचा वापर म्हणजे वन त्या ठिकाणी शेती केली जाते. नंतर पडीक जमीन, वन जमीन अशा प्रकारे वेगवेगळे घटक हे ग्रामीण भूमी उपयोजनामध्ये आढळतात. नंतर आहे गायरान किंवा माळरान. बघा, ग्रामपंचायतीच्या मालकीची ही जमीन असते किंवा शासनाची मालकीची ही जमीन असते आणि ही जमीन चरावी जमीन म्हणून वापरण्यात येते आणि म्हणून ही जमीन संपूर्ण गावाची मालकीची असते. म्हणजेच तो पुढचा घटक आहे गायरान किंवा माळरान. त्याचं निरीक्षण जर केलं तर त्या ठिकाणची जी जमीन असते ती जमीन एकतर गावाच्या मालकी म्हणजे ग्रामपंचायतीच्या मालकीची असते किंवा शासनाच्या मालकीची असते आणि ही जी जमीन आहे ही जमीन गुरांसाठी राखीव असते म्हणून त्याला गायरान असं देखील म्हणतात. आणि म्हणून या जमिनीची मालकी ही थोड्याफार प्रमाणात व्यक्तिगत असते. म्हणजे अशा प्रकारे ग्रामीण भूमी उपयोजन जे आहे त्या भूमी उपयोजनामध्ये शेतीयोग्य जमीन, पडीक जमीन, वनक्षेत्र आणि गायरान किंवा माळरान अशा प्रकारचे उपविभाग पडतात. राहिलेले जे भाग आहेत ते आपण पुढच्या तासाला बघणार आहोत.